आम्हीच ते वेडे ज्यांना आस दिवस. पौष शुक्ल अष्टमी शके 1682 तारीख 14 जानेवारी सन 1761 दिवस. सूर्योदयापूर्वी मराठ्यांची सेना सज्ज होऊन आपल्या खंदकातून बाहेर पडली. आज शत्रूस मारू किंवा मरू अशा भावनेने प्रत्येकाच्या मुखावर वीरश्री चमकत होती. अगोदरच थंडीचे मकर संक्रांतीचे दिवस, त्यात उत्तर हिंदुस्थान आणि त्यातही खास करून कुरुक्षेत्राचं मैदान. तेव्हा थंडीचा कहर होता हे सांगणे नकोच. प्रत्येक जण थंडीने काकडत होता. घोडे थंडीने थरथर कापत होते. पण क्षणभराने प्रत्येकाच्या अंगात उबारा खेळू लागला. श्रीमंत भाऊसाहेब आणि विश्वासराव घोड्यावर बसून हळूहळू फौजेच्या मुख्य निशाणाकडे चालले होते. खंदकापासून बाहेर सुमारे मैलभर अंतरावर श्रीमंतांचं भगवं निशाण हत्तीवर उभं केलं होतं. भाऊसाहेब आपल्या मुक्कामी स्वार झाले आणि त्यांनी सर्व सरदार व पथकदार मंडळींना आपापली फौज खंदकाच्या बाहेर काढून स्वतः निशाणाजवळ येण्याविषयी हुकूम केला. फौजेचे सर्व सरदार आणि हुद्देदार त्यावेळेस निशाणाजवळ जमा झाले. जनकोजी शिंदे, मल्हारराव होळकर, यशवंतराव पवार, शमशेर बहाद्दर, दमाजी गायकवाड, विठ्ठल शिवदेव, अंताजी माणकेश्वर, इब्राहिम खान गारदी, सोनाजी भापकर, महादजी शिंदे, तुकोजी शिंदे, नाईकसाहेब निंबाळकर, मानाजी पायगुडे इत्यादी थोर थोर सरदार आपापल्या ऐश्वर्याप्रमाणे उमद्या उमद्या घोड्यांवर बसलेले आणि एकवटलेले पाहून भाऊसाहेबास अत्यंत धन्यता वाटली. त्यांचं हृदय उचंबळून आलं. त्यांनी बोलण्यास आरंभ केला. सरदार हो, हे भगवे निशाण पुण्यप्रताप छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिले. त्यांच्या आशीर्वादाने या निशाणास पराजय ठाऊक नाही. तेव्हापासून या निशाणाचा जय होत होत आज या कुरुक्षेत्रात हे निशाण रोवले गेले आहे. या निशाणाच्या छायेखाली शेकडो ठिकाणी मराठ्यांनी मर्दुलकी गाजवली आहे. भरतखंडाच्या सार्वभौमत्वाला आपण योग्य आहो की नाही याच्या परीक्षेची आज हीच वेळ आहे आणि याच्या परीक्षेचे ठिकाणही हेच आहे. याच क्षेत्रावर पूर्वापार या गोष्टींचा निकाल होत आला आहे. कौरव पांडवांनी याच क्षेत्रावर परीक्षा दिली. पृथ्वीराज चव्हाणापासून घोरीने याच क्षेत्रावर 10 लढाई देऊन शेवटी हिंदूंचं राज्य हिसकावून घेतलं. पुढे बाबर चिकत्याने याच क्षेत्रावर पठाणांपासून सार्वभौमत्व हिसकावून घेऊन मोगल बादशाही कायम केली. आणि आता त्याच बादशाहीचे संरक्षण तुम्ही करणार की गिलचे करणार याच्या परीक्षेचे आज हेच ठिकाण आहे. कदाचित गोल बांधून आपण इब्राहिम खानाच्या तोफांच्या सहाय्याने सुरक्षितपणे बाहेर पडू. पण मग दक्षिणेपर्यंत शत्रू आपला पाठलाग करील. सर्व जाट, रजपूत, बुंदेले मराठ्यांवर उठतील. आणि जर कदाचित गोल फुटला तर याहूनही भयंकर परिणाम होईल. शत्रू किती निर्दयी आहे हे तुम्हास ठाऊकच आहे. आपण दक्षिणेस मोगलास असेच गोलात पकडतो आणि शेवटी सोडून देतो. पण इथे अब्दाली आपल्याला सोडणार नाही. तो आपल्याला धरून आपल्या समोर आपल्या बायका पोरांची अब्रू घेईल आणि पुन्हा आपल्यावरही हात उचलेल. आपले हाल हाल करून आपल्याला ठार मारेल. यापेक्षा शत्रूस एक वार मराठ्यांचा पराक्रम दाखवूया, एक वार हत्यार करूया. आपली हलाकी झाली आहे हे मी जाणून आहे. पण आपले मन जर मजबूत असेल, शाबूत असेल तर या स्थितीतही आपण शत्रूस मात देऊ. अरे गिलच्या काय पदार्थ आहे. आपण सगळे जर एकजुटीने लढलो तर एका प्रहरात त्याला चिरडून टाकू. बाबासाहेब, तुम्हावर आम्ही उजवी बाजू सोपवलेलीच आहे. तुम्ही सर्वात थोर सरदार. तुमच्यावर उजव्या बाजूचा भार ठेवतो. तुमच्या मदतीला सुभेदार आहेतच. शिवाय यशवंतराव पवार, शमशेर बहाद्दर हे हिंदुस्थानचे सरदार देखील तुमची आणखी मदत करतील.
मध्यभागी हुजरातीनिशी मी आणि विश्वासराव आम्ही निशाण सांभाळतो. इब्राहिम खान, आपण डाव्या बाजूचा भार सांभाळावा. दामाजी बुवा तुमची मदत करतील. मध्यंतरी विठ्ठल शिवदेव वगैरे दक्षिणेचे सरदार मदत करतीलच. डावी बाजू थोडी चालावी आणि उजवीकडून जनकोजी बाबा जास्त रेटीत नेतील. याप्रमाणे गिलच्यास यमुनेपर्यंत रेटीत नेऊन नदीत बुडवून टाकू. अरे, मराठ्यांनी औरंगजेबापासून मुघलांशी युद्ध केलेलं आहे आणि त्याला जेरीस आणलं आहे. तेव्हा तेव्हा हा अहमदशाह अब्दाली काय चीज आहे? आता आता आपण सर्वांनी आपापल्या जागी जाऊन आपली फौज सांगितल्याप्रमाणे चालवावी. हळूहळू तो दळभार चालू लागला. सूर्य क्षितिजावर आला. क्षणभरात एक लहानसे पण लांबच लांब ढग उठून सूर्यबिंबाचे 2 तुकडे झाल्यासारखे दिसले. पुन्हा थोड्याच वेळात चोहीकडे पांढरे निहार पसरून सूर्यबिंब दिसेनासे झाले. मराठ्यांच्या सैन्यावरही हे दुपार पसरले. याशिवाय लाखो माणसं आणि जनावर चालू लागली, त्यामुळे धूळ उडू लागली आणि संपूर्ण आकाश भरून गेलं. पश्चिमेच्या बाजूने कमी आणि पूर्वेच्या बाजूने जास्त, याप्रमाणे तास सव्वा तास फौज चालून खंदकापासून 2-2.5 कोस दूर आली. तेव्हा भाऊसाहेबांनी निशाण थांबवून एका जागी उभे केले आणि स्वार भालदार पाठवून सर्व सैन्य उभं करविलं. आता धूळ आणि धुकं कमी होऊन चोहीकडे स्वच्छ दिसू लागलं. क्षणभरातच चांगलं ऊन पडून मराठा सैन्य एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत सरासरी 3 कोसांच्या लांबीत फरा धरून उभे असलेलं भाऊसाहेबांना हत्तीवरून दिसलं. समोर दृष्टी टाकली तो गिलच्याचंही सैन्य लढाईच्या तयारीने 1 मैल अंतरावर उभं आहे असं त्यांच्या नजरेस पडलं. हे पाहून भाऊसाहेबांनी तोंडात बोट घातलं. अहमदशाह अब्दालीस बेसावत पकडीन अशी त्यांना आशा होती, पण ती आशा त्या धुक्याबरोबरच लयास गेली. खलशिरोमणी नजीब खान रोहिला आपल्या तंबूवर त्या पहाटे स्वस्थ झोप घेत पडला होता. इतक्यात एकाएकी त्याचा बातमीदार स्वार येऊन थडकला. मराठे खंदक सोडून बाहेर पडणार ही बातमी त्याने नजीब खानाला जाग करून दिली. बातमी आपल्याला ऐन वेळेवर पोहोचली याबद्दल नजीब खानास अत्यंत आनंद झाला. त्याने बातमीदारास मुबलक बक्षीस दिले. आपल्या फौजेस तयार होण्याविषयी हुकूम देऊन नजीब खान घोड्यावर स्वार झाला. घोडा चौफेर टाकीत बादशाच्या तंबूवर आला. बादशाह सुद्धा बिनधास्त निजला होता. नजीब खानाने बाहेरूनच ओरडून बादशाहस बेलाशक जागे केले. आलम पनाह, मराठा तैयार होकर जंग पर आता है. तकसीर मुआफ रहे, वक्त सोने का नहीं है. हे नजीब खानाचे शब्द ऐकून बादशाह खडबडून बाहेर आला. नजीब खानाने त्यास हकीकत सांगून बातमी पक्की आहे, खोटी निघाली तर माझे शिर तयार आहे असं सांगितलं. तेव्हा अहमदशहाने आपल्या फौजेस लागलीच तयार होण्याबद्दल इशारा केला. सर्व सरदार मंडळीस निशाणापाशी बोलावण्यास सांगितले. बादशहाने ताबडतोब आपल्या फौजेची व्यवस्था लावली. मध्यभागी मुख्य वजीराची फौज ठेवून पुढे बऱ्याच अंतरावर 2000 उंटावरचे जंबुरेवाले उभे केले. या जंबुरेवाल्यांच्या मागे उभे राहिलेल्या वजीरांच्या फौजेत 20,000 दुराणी पायदळ जझलची लोक असून त्यांच्या पाठीवर दरबाराची खाजगीकडील फौज उभी केली. त्यांच्या मागे फौजेची रणवाद्य उभी केली. त्याच्याही मागे प्रसंग पडेल तेव्हा ताज्या दमाची मदत मिळण्याकरिता 10,000 दुराणी स्वार बादशाहने उभे केले आणि त्यापुढे स्वतः बादशाहने आपले ठाणे कायम केले. उजव्या बाजूला हाजी जमाल खान बरखुरदार, डाव्या बाजूला शहापसंद खान याची नेमणूक करून दिली. सुजा उदौल्यास पूर्व बाजूला मदत देण्यास सांगून नजीब खानास डाव्या बाजूला मदत देण्यास सांगितले. बाकी हिंदुस्थानी फौज बादशहाने दोन्ही बाजूस वाटून दिली. याप्रमाणे व्यवस्था लावून बादशाह मराठ्यांचं सैन्य पुढे येण्याची वाट पाहत बसला. आपण प्रथम हल्ला करावयाचा नाही
हे धोरण त्याने पहिल्यापासून अवलंबले होते आणि ते शेवटपर्यंत सोडले नाही. पानिपतच्या दक्षिणेकडील मैदानात 2-3 कोसांच्या लांबी रुंदीच्या पटावर दोन्ही पक्षांनी एक बुद्धिबळाचा डाव मांडला होता. मराठ्यांच्या बाजूकडे विश्वासराव आणि भाऊसाहेब हे राजा प्रधान असून मध्यभागी होते. दोन्ही शेवटास इब्राहिम खान आणि जनकोजी हे हत्ती होते. त्यांच्या अलीकडे दामाजी गायकवाड आणि मल्हारराव होळकर हे उंट असून त्यांच्या अलीकडे विठ्ठल शिवदेव व यशवंतराव पवार हे घोडे होते. याशिवाय लहान थोर सरदार आणि स्वार प्याद्यांप्रमाणे होते. अब्दालीच्या बाजूस अब्दाली आणि वजीर मध्यभागी असून शहापसंद खान आणि बरखुरदार खान हे डाव्या उजव्या बाजूचे हत्ती होते. नजीब खान आणि सुजाउद्दौला हे दोन्ही बाजूचे उंट होते. हफीज रहमत खान आणि अहमद खान बंगश हे घोडे होते. याशिवाय दुंदे खान, अमीनबेग वगैरे लहान मोठे सरदार हे प्याद्यांप्रमाणे होते. याप्रमाणे हा डाव पौष शुक्ल अष्टमीच्या दिवशी सकाळी 9 वाजता सुरू झाला. नऊ वाजण्याच्या सुमारास परस्परांची सैन्य परस्परास दिसू लागली. मुसलमानांचं सैन्य लढाई देण्यास सज्ज झालेलं पाहून भाऊसाहेबास आश्चर्य वाटलं. कोणीतरी विश्वासघात केलाय हे त्यांच्या ध्यानी आलं. आजचा दिवस युद्ध बंद ठेवावं, सल्ल्याचं बोलून ठीक करतो, उतावळी न करणे. वकिलाच्या या सल्ल्याला भाऊसाहेबांनी धुडकावून लावलं आणि आपली फौज पुढे चालूच ठेवली. शत्रू गोळ्याच्या टप्प्यात येताच बत्ती देण्याविषयी भाऊसाहेबांनी हुकूम दिला. तेव्हा 300 तोफांना एकदम बत्ती दिली गेली आणि तोफ गोळ्यांची सरबत्ती झाली. हस्तनाला, उंटावरचे जंबुरेदार यांनीही फैर केले. धूळ आणि धूर उसळून दिसेनासे झाले. वाद्य वाजू लागली. शूर लोकांच्या अंगात वीरश्री संचारली. जे भ्याड होते ते थरथर कापू लागले. घोडे थैथै नाचू लागले. बैल हगू लागले. सारांश हजारोंच्या हजारो तऱ्हा झाल्या. मराठ्यांच्या सैन्याने तोफा आणि जंबुरेवाले यांचा मार खाऊन अब्दालीकडील जंबुरेदार आणि तोफखान्यावरील लोक कापून काढले. मुसलमानांनीही जोर करून मारामारी करून हुजरातीस मागे घातले, पण पुन्हा हुजरातीने उठून मारा दिला. याप्रमाणे वारंवार जोर जोराचे रिसाल्याचे हल्ले करून अब्दालीकडील मध्यावर भाऊंनी इतका मार दिला की तो मारा मुसलमानांना सहन करवेनासा झाला. मराठ्यांच्या पराक्रमाची आणि घोडेस्वारांची कमालच झाली. अब्दालीने तोंडात बोट घातले. गिलच्यांकडील तोफखाना जय्यत नव्हता. तोफखान्यावर त्यांची भिस्तही नव्हती. मराठे रिसाल्याने वारंवार हल्ले करून तोफखान्यास बंद पाडून गिलच्यांकडील पायदळ कापून काढत होते. याच्या उलट मराठ्यांकडील तोफखाना पाश्चात्य धर्तीवर तयार केलेला असून त्याचं अधिपत्य पाश्चात्य कवायत शिकलेल्या इब्राहिम खानाकडे होते आणि त्यामुळे दुराणी तोफखान्यापेक्षा मराठ्यांच्या तोफखान्याने यावेळेस मोठी कामगिरी केली. मराठ्यांच्या डाव्या बाजूस इब्राहिम खानापाशी निवडक तोफखाना आणि निवडक पायदळ होते. त्यावर बरखुरदार खानाच्या रिसाल्याने मराठ्यांप्रमाणेच हल्ले केले. इब्राहिम खानाने नेम साधून शत्रू आटोक्यात आला म्हणजे एकदम 60 तोफांना रंजक द्यावी आणि धावत येणाऱ्या घोडेस्वारांच्या पुढच्या रांगेला लोळवून टाकावे. पण मराठ्यांच्या हुजराती स्वारांप्रमाणेच गिलचेही हट्टास पेटले होते. त्यांनी सुद्धा रंजका खाऊन कित्येक स्वारांनी तोफखान्यावर चाल केलीच. यावेळेस पायदळ कवायती फौजेने बंदुकीचा मारा करावा. तेव्हा बाकीच्यांनी मागे उलटून बंदुकीच्या आणि तोफांच्या माऱ्याबाहेर जावे. अशा रीतीने बरखुरदार खानाने इब्राहिम खानाच्या तोफखान्यावर रिसाल्याचे हल्ले अनेक वेळा केले. अशा पद्धतीनं 1 प्रहरभरपर्यंत मध्यावर आणि डावे बाजूवर लढाईचं तोंड भारी लागून मारामारी आणि खणाखणी चालू होती. कोणीही कोणास हटेना. 12 वाजण्याच्या सुमारास भाऊसाहेब आणि विश्वासराव हट्टास पेटले.
दोघेही अंबारीत असून एवढा वेळ इशारा करीत होते आणि मधून मधून तिरंदाजी करत होते. पण गिलच्यांची फौज अजून फुटत नाही. त्यामुळे त्वेष येऊन भाऊसाहेब आणि विश्वासराव दोघेही वीरश्रीने घोड्यावर स्वार झाले आणि स्वतः फौजेच्या हल्ल्यात पुढे झाले. आता खुद्द मालिक माऱ्यात पुढे झालाय हे पाहून हुजरातीनेही ईर्षेने घोडे घातले. मराठ्यांनी यावेळेस इतक्या निकराने अब्दालीच्या मध्यावर हल्ला केला की त्यांच्या तोफा रद्द करून वजीर शहावली खानाच्या 20,000 पायदळाचा त्यांनी विध्वंस केला. शहावली खानाचा मुलगा मारला गेला. गिलच्यांचं पायदळ फुटून मागे पळू लागलं. पाठीवर अहमद शाह उभा होता. तोही 1.5 कोस मागे पळून मागे ठेवलेल्या 10,000 कझलबाब रिसाल्यात त्याने दम घेतला. आता अहमद शहास आपला या हल्ल्यात टिकाव लागणार नाही असे वाटू लागले आणि त्याने जासूद पाठवून आपल्या स्त्रियास उमद्या व वायुवेगाच्या घोड्यावर बसवण्यास सांगितले. इशारा मिळताच त्यांनी यमुना पार करवण्याची ताकीद केली. अशा पद्धतीने मराठे अत्यंत द्वेषाने लढत होते आणि त्यांची सरशी होत होती. पण मराठ्यांच्या दुर्दैवाने आणि अहमद शहाच्या नशिबाने ऐनवेळेस एका जंबुरेदाराची गोळी विश्वासरावास लागली. विश्वासराव ठार झाले, घोड्यावरून खाली पडले. मराठ्यांच्या नशिबाचा सितारा पालटला. लढाईची भरती मध्यावर अटकून तिला ओहोटी लागली. हे वर्तमान ऐकून भाऊसाहेबांनी बहुत विलाप केला. त्यांचा जीव दुःखाने गलबलला. पण तो पुरुष धैर्याचा खंबीर, पाषाणाप्रमाणे हृदय मजबूत आणि कठीण. क्षणभर नेत्रातून पाणी आले. पण आता काय चिंता आहे? अख्ख्या गिलच्यास खाशानिशी मारीन असा निश्चय करून अंगावर येणाऱ्या गिलच्यांच्या नवीन फौजेस तोंड देऊन गाडून उभे राहिले. मराठे अत्यंत द्वेषाने लढत होते. पण मराठ्यांची शक्ती याप्रमाणे किती काळ टिकणार? शिवाय विश्वासरावांच्या मृत्यूचा लढणाऱ्यांच्या मनावर परिणाम झालाच होता. पहाटेस थोडेसे भोजन झाले होते. तेवढ्यावरच या वळे पावेतो त्यांनी दम काढला. मनुष्य आणि जनावर दोन्हीही पूर्वीच्या 22 दिवसांच्या उपासमारीने थोडे बहुत हल्लक झालेच होते. त्यात पहाटेस खाल्लेले अन्न कोठवर दम देणार? अन्न नाही, पाणी नाही. जात्या मूळची दक्षिणेच्या लोकांची शक्ती गिलच्यांहून कमीच. त्यात पुष्कळ दिवसांचे हाल. याच्या उलटची स्थिती गिलच्यांची होती. जातीचे मूळ राक्षस. त्यात त्यांच्याकडे रसदेचे हाल अजिबात नसल्यामुळे त्यांची शक्ती कायम होती. त्यातही गिलच्या सकाळनंतर अन्न मिळाले होते. कजलवाश रिसाला तर 10 वाजता खाणेपिणे मिळाल्याने ताज्या दमाचा होता. हे लोक सर्व दुराण्यात आपल्या ताकदीसाठी प्रसिद्ध होते. त्यात विश्वासराव पडल्याची खबर पसरल्यामुळे अब्दालीची आणि अफगाण्यांची हिंमत वाढली होती. बरखुरदार खानाचा इब्राहिम खानाने फडशा पाडला होता. त्याच्याकडे 2,000 कजलबाज फौज रवाना करून आणि पळालेले पायदळ जमा करून अब्दाली, जो आत्तापर्यंत बचावाची लढाई करत होता, ती आता त्याने उठावाची करण्यास आरंभ केला. पण या युद्धात हुजरातीने शर्थ केली. मिळतील तितके चणे फाकून आणि चुळकाभर पाणी पिऊन हुजरातीचे लोक पुढे झाले. गिलच्यांच्या पायदळाच्या रिसाल्याच्या माऱ्यास एक मुठभर भीक घातली नाही. अंघुळभरही जागा सोडली नाही. दोन्ही पक्षांकडील शेकडो माणसे याप्रमाणे लढून मेली. पण कोणी कोणास हार जात नव्हते. असे प्रहरभर आणखी युद्ध झाले. उजव्या बाजूस यशवंतराव पवार आणि शमशेर बहादर मोठ्या शौर्याने रोहिल्यांशी लढत होते. पण यशेच्छेने यशवंतराव ठार झाले आणि शमशेर बहादर घायल होऊन रणात पडले. त्यांच्या लोकांनी उचलून त्यांना मागे काढले.
पण शमशेर बहाद्दर आणि पवारांची फौज बहुतेक गारद झाली होती. डाव्या बाजूस इब्राहिम खानावर बरखुरदार खान आणि त्याच्या मदतीस आलेल्या कजलबाज स्वारांनी निकराचा हल्ला केला. इब्राहिम खानाने अफगाणांचा पुष्कळ फडशा पाडला होता. त्यामुळे ते लोक मनगटे चावून इब्राहिम खानावर पडले. तोफांची रंजक खाऊनही फौजेत घुसून त्यांनी गार्दी कापून काढला. इब्राहिम खानाचा पुत्र आणि भाचा मारला गेला. खासा इब्राहिम खान स्वतः घायाळ झाला. पण हिम्मत न सोडता बाकीच्या फौजेनिशी तो लढतच होता. आता मराठ्यांचा अपजय बहुतेक ठेवलाच होता. इब्राहिम बहुतेक गारद झाला होता. दमाजीवर अफगाण्यांचे आणि रोहिल्याचे तोंड बसले होते. यशवंतराव ठार झाला होता. शमशेर बहाद्दर घायाळ पडला असून दोघांचीही सैन्य बहुतेक नाश पावली होती. अर्धी हुजरात गारद झाली होती. शिंदे होळकरही अर्धे अधिक चूर झालेच होते. सारांश, मराठ्यांकडे मनुष्यहानी फार झाली होती. मराठ्यांच्या फळीत ठिकठिकाणी खिंडारे पडली होती. तेव्हा आता जय येणे शक्यच नव्हते. पळावयाची हीच वेळ होती. मल्हारराव होळकरास प्रथम पळावयाची बुद्धी होणे साहजिकच होते. संधी साधेल तेव्हा कसून मारावे आणि पडती बाजू दिसली की पळावे. अर्थात हे पळणे भीतीचे किंवा कुचराईचे नव्हते, तर योग्य वेळ आली म्हणजे पुन्हा उलटून मार देणे हाच यातील हेतू. व्यर्थ प्राणघात न करता आपल्यास बचावणे आणि पुन्हा वेळ आली की उलट खाऊन मार देणे, अशा प्रकारचा गनिमी कावा मल्हारराव आजपर्यंत खेळत आला होता. त्याने भाऊसाहेबास निरोप पाठवला. भाऊसाहेब, आता तुम्ही व्यर्थ प्राण वेचू नये. पुन्हा दिल्लीवर जमाव धरून हुतुतू घालून गिलचा जोर करू, पण आता तुम्ही निघा. मल्हारराव अशी वेळ आल्यास निघाल्या वाचून राहणार नाही हे भाऊसाहेब जाणून होते. त्यामुळे आपण निघावे हे उत्तम, आम्ही येथेच राहतो, असा भाऊसाहेबांनी जबाब पाठवला. एव्हाना मराठा फौजेत लहान लहान खिंडारे पूर्वीपासूनच पडत होती. पण मल्हाररावांच्या जाण्याने एक मोठे खिंडार पडले आणि पाण्याच्या लोटाला आत घुसण्यास मोठी संधी सापडली. जनकोजी शिंदे हा सर्व प्रकार पाहत होते. मध्यावर हुजरातीची आणि गिलच्यांची निशाणापाशी भयंकर मारामारी चालली होती हे त्यास दिसत होते. समोर मल्हाररावाचे तोंड सुटले तेव्हा नजीब खानाने मध्याकडे चाल केली. ही गोष्ट पाहून जनकोजींनी त्याच्यावर घोडे घालण्याचा निश्चय केला. पानिपताचे मैदान घोड्यांच्या धाव्यास फार अनुकूल. हे मैदान इतके सपाट की 10-10 कोसात वीतभर सुद्धा उंचवटा नाही किंवा वीतभर खोल नालाही नाही. शिवाय येथील जमीन पांढरी असून ज्याप्रमाणे काळ्या जमिनीत मोठमोठाल्या फटी किंवा लहान भगदाडे असतात त्याप्रमाणे यात नसतात. यामुळे घोडेस्वारास घोड्यास पाहिजे तशी पट्टी देण्यास मुळीच भीती वाटत नाही. सारांश, पानिपतासारखे मैदान आणि शिंद्यांचे स्वार धावा करणार, मग काय उशीर. कोस दीड कोसांचे अंतर हा म्हणता तोडून पाहता पाहता जनकोजी आणि त्यांचे ते शूर स्वार नजीब खानाच्या फौजेवर जाऊन आदळले. घनघोर संग्राम करून नजीब खानाचे सैन्य त्यांनी मागे परतवले. इकडून शहापसंत खानाकडून गोळी सुटतच होती. त्यामुळे जनकोजीचे सुमारे 1000-1500 माणूस या लढाईत ठार झाले. पण त्याची पर्वा न करता तो राजपुत्र जिकडे जरीपटक्याजवळ भाऊसाहेबांवर गिलच्यांचा मारा पडला होता तिकडे धावला आणि पुन्हा एकदा पहिल्यासारखा उठाव करून त्याने गिलच्यांवर घोडे घातले. त्यांना क्षणभरात दे माय धरणीत ठाय करून सोडले. गिलचेही कच खाऊन अर्धा कोस मागे हटले. याप्रमाणे अद्वितीय पराक्रम करून जनकोजी भाऊसाहेबांजवळ पोचले. तेव्हा त्यांनी हाताच्या इशाऱ्याने त्या शाबासकी दिली.
भाऊसाहेबांचा चेहरा लाल झाला असून धुळीने माखला होता. ते घोड्यावर स्वार असून त्यांच्या हातात तलवार होती आणि ती तलवार रक्ताने इतकी माखली होती की ती अजिबात चमकत नव्हती. त्यांच्या रुंद छातीवर अंगरख्याच्या आतून चिलखत होते. त्यामुळे जरी त्यावर शेकडो तलवारी पडल्या होत्या किंवा भाल्याची टोके घुसली होती तरी त्यास म्हणण्यासारखी इजा झाली नव्हती. आपल्या लोकास हिंमत देण्याकरिता भाऊसाहेबांनी शहाजणे वाजवण्याविषयी हुकूम केला. ते जयाचे वाद्य वाजू लागले तेव्हा कित्येक शूर घोडेस्वार जे रणभूमी सोडत होते ते परत आले. त्यावर जनकोजी म्हणाला, भाऊसाहेब, तुम्हा सोडून रणांगणातून निघून जावा असं माझ्या मनातच येत नाहीये. आकाश फाटलंय हे मला दिसतच आहे. मारता मारता मरू, पण रणांगण सोडणार नाही हाच निश्चय. जनकोजी, आमची डावी बाजू अगदीच खचली आणि उजवीकडे फक्त तूच राहिलायस. शत्रू मोठ्या जमावाने येत आहे, पण याला तू आणि मी दोघेही असलो तरी पुरेसे आहोत. असे म्हणून भाऊसाहेबांनी आपला घोडा पुढे काढला. जनकोजीही आपल्या घोड्यावर स्वार झाले. यावेळेस सोनजी भापकर भाऊसाहेबास आडवे झाले आणि हिम्मत करून म्हणाले, भाऊसाहेब, भाऊसाहेब, गिलच्या जमाव करून आपल्यावर येतोय. आता जयाची आशा नको. मरण वाढून ठेवलंय तर आपण पाय काढा. जनकोजी बाबांनाही आपण बरोबर घेऊन जा. आम्ही तोंड सांभाळतो. आपण दोघे जिवंत राहाल तर गिलच्यांचा पुन्हा समाचार घ्याल. आमचं एवढं ऐका, ऐका आमचं एवढं. अजून वेळ आहे, निघा आता. तेव्हा तुकोजी शिंदेही बोलले, होय महाराज, मलाही असंच वाटतं. क्षात्र धर्माची तर कमाल झालीये. आता केवळ कुत्ते मोतीने मरावे त्यापेक्षा निघावे हे उत्तम. यावर भाऊसाहेबांनी उत्तर दिले, तुकोजी बाबा, सोनजी बाबा, तुम्ही म्हणता ते खरे, पण रावसाहेब आम्हा सोडून गेले. आम्ही नानासाहेबास काय तोंड दाखवावे? इब्राहिम खान गार्दी यास इमान दिले. तो मुसलमान केवळ अविंध, शत्रूचा जातभाई. त्यानेही इमानास जागून रणांगणी देह ठेवला. यशवंतराव पवार धारातीर्थी पडले. माझा समशेर घायल होऊन पडला. हजारो स्वार नावानिशिवार मी शत्रूवर घातले. त्यांनी मर्दुमकी करून माझ्याकरिता प्राण दिले आणि मी परत जाऊन दक्षिणेत कोणास तोंड दाखवू? या सर्वांचा बळी देऊन आता मी आपला जीव वाचवावा ही गोष्ट होणे नाही. आणि आता या क्षणी जर मी मागे फिरलो तर राहिलेल्या फौजेचा अगदीच धरबंद सुटेल. आपल्या फौजेचा गुणच आहे, मालक उभा आहे तर तो लढेल आणि मालक फिरला तर जाग्यावर कुत्राही उभा राहणार नाही. मी पळ काढला तर जी माणसं तोंड देऊन उभी आहेत ती पळतील आणि मग गिलच्यास मैदान मोकळे सापडेल. एकही मनुष्य इथून निघू शकणार नाही. ज्वारीच्या कणसांप्रमाणे अविंद पळणारांची डोकी सपासप उडवतील. तुकोजी बाबा, आम्ही पळालो तरी आता मरण आहेच, मग धारातीर्थी देह का न ठेवावा? तुकोजी बाबा, हे कुरुक्षेत्र आहे. इथे कौरव पांडव लढले. 18 अक्षौहिणी सैन्य गारद झाले, पण येथून कोणीही पुरुष पळाला नाही. या पुण्यक्षेत्रात युद्धात समोर घाव खाऊन मरावे यासारखे महत्भाग्य कोणते? हे निर्वाणीचे शब्द ऐकताच तुकोजींनी आवेशाने घोडा पुढे घातला. गिलच्यांचे तोंड लागतच होते. क्षात्र धर्माची कमाल करून तुकोजींनी घाव केला. तोच अकस्मात गोळी लागून घोड्याखाली आले. हे पाहून भाऊसाहेबांनी त्वेषास येऊन हाणा मारा म्हणत घोडा घातला. तेव्हा एकदम हुजरातीने आणि शिंद्यांच्या फौजेने गिलच्यांवर तुटून प्राणांतिक मारा केला. शिंद्यांसमोर असलेली शहापसंद खानाची दुराणी फौज एकंदर कमी दमलेली होती. पण शिंद्यांचा दरारा मोठा असल्याने त्याने आपणहून मारामारी केली नव्हती आणि शिंद्यांच्या शिलेदारीचे हल्ले तोडण्याकरिता त्याने आपल्यासमोर लहान लहान खंदक खोदले होते. दोन्ही बाजवा एकमेकाला रेटून गोळागोळी करत होत्या. शिंद्यांची फौज राहून राहून रिसाल्याचे हल्ले करीत होती. भाऊसाहेबास जनकोजी येऊन मिळालेच होते. त्या दोघांवर आता हे निवडक 10,000 रोहिले आणि गिलचे चालून आले.
पहिल्याच तडाक्यात तुकोजी शिंदे ठार झाले. तेव्हा भाऊ आणि जनकोजी त्वेषाने चढून त्यांनी गिलच्यांवर इतक्या निकराने प्रतिहल्ला केला की या दोन्ही सैन्यांच्या टकरीत ठिणग्याच उडाल्या. यावेळेस संध्याकाळचा सुमारे 3-4 घटकांचा दिवस बाकी राहिला होता. 10,000 ताज्या दमाचे गिलचे आणि रोहिले त्वेषाने दातांनी ओठ चावून पुढे सरसावले आणि सुमारे 5-6 हजार थकलेले पण केवळ निर्वाणीच्या शूरत्वाने लढणारे मराठे यांच्यामधील तो शेवटचा संग्राम फारच भयंकर झाला. न भूतो न भविष्यती अशी मारामारी सुमारे 1 घटकाभर झाली. बंदूक तर राहूनच गेली, भाला आणि तलवार यांची गाठ पडली. भाऊसाहेब आणि जनकोजी यांनी लढण्याची शिकस्त केली. स्वतः वार करीत होते आणि तोंडाने हाणा मारा म्हणत प्रोत्साहन देत होते. कंठातून आवाज निघेना झाला तेव्हा हाताने इशारा करू लागले. मराठे आणि गिलचे यांच्या एक झालेल्या गर्दीत हर हर महादेव आणि अल्लाहू अकबर या आरोळ्यांशिवाय काहीही ऐकू येत नव्हते. मराठ्यांच्या जरी पटक्याचे निशाण हत्तीवर होते, त्या हत्तीवर शेकडो वार पडले. माहूत पक्क्या इमानाचा आणि मजबूत धड्याचा होता. तो स्वतः वार खाऊन हत्ती होता होईल तो भाऊसाहेबांच्या जवळ रोखून ठेवीत होता. अकस्मात गोळी लागून तो ठार झाला आणि खाली पडला. तेव्हा हत्तीचा पाय टिकेनासा झाला. तो मागे फिरला. इतक्यात निशाणवाल्यांनी निशाण काढून घोड्यावर घेतले आणि फौजेच्या मध्ये चालवले. इतक्यात भाऊसाहेबांच्या घोड्यास वार लागून तो जायबंदी झाला. तेव्हा भाऊसाहेब पाय उतार झाले आणि दोन्ही हातात पट्टे चढवून जेथे गिलच्यांची अतिशय गर्दी झाली होती तेथे बेलाशक शिरले. चारी बाजूने तलवार उसळत होती. भयंकर धुमश्चक्री चालू होती. भाऊसाहेबांसोबत जनकोजीही होतेच. उभयता खासे कोणी दृष्टीने पाहिले नाही. आसमानात गेले की पृथ्वीवर राहिले हे ईश्वरी कौतुक ब्रह्मादिकास न कळे तेथे मानवीयास कोठून कळणार. भाऊसाहेब आणि जनकोजी दिसता दिसेनासे झाले. तेव्हा जरी पटक्याच्या निशाणाचे घोडे इकडे तिकडे भटकू लागले. शेवटी घोड्यावरचा निशाण धरणारा मनुष्यही ठार झाला. तेव्हा निशाण जमिनीवर पडले. लढाई बंद झाली. मराठ्यांनी पराक्रमाची शर्थ केली. पानिपतचा संग्राम समाप्त झाला. 2 मोते गळाली. 27 मोहरा हरपल्या. लाख बांगडी फुटली. चिल्लर खुर्दा तर अगणित जाहला. पानिपतच्या युद्धात मराठ्यांची एक अख्खी पिढी कापली गेली.